साबुदाणा चिवडा बनवण्यासाठी आपण घरी बनवलेला नायलॉनचा साबुदाणा तळून घेतोय। तुम्ही बघू शकता आपला घरचा जो नायलॉनचा साबुदाणा आहे किती छान फुलल्या जातोय। तर असंच आपण साबुदाणा तळून घेऊया। तर अशा प्रकारे आपण इथे साबुदाणा तळून घेतलेला आहे। आता आपण शेंगदाणे तळून घेऊया। छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत। तर इथे आपले शेंगदाणे छान तळले गेलेले आहेत। तर आपण ते आता काढून घेऊया। आता आपण तळून घेतोय बारीक चिरलेल्या मिरच्या, हिरव्या मिरच्या। मिरच्या तळताना उडू नये म्हणून आपण वरतून झाऱ्या ठेवलेल्या आहे आणि छान क्रिस्पी असं आता त्या तळल्या गेलेल्या आहेत। त्या काढून घेऊया। तर आता आपण इथे शेंगदाणे तळलेले आणि हिरव्या मिरच्या एकत्र करून घेतलेला आहे। त्यातच आता आपण दोन वेगळ्या पद्धतीचे साबुदाणा चिवडा बनवून घेणार आहोत। त्यासाठी आपण आपला साबुदाणा डिवाइड करून घेऊया। आता एका याच्यात आपण अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतोय। उपवासाला चालणारी लाल मिरची पावडर आहे ही। आणि त्यातच चवीनुसार मीठ। यामध्ये आपण हिरव्या मिरच्या कमी घेतलेल्या आहेत। तर आता ते आपण चांगलं मिक्स करून घेऊया। इथे आपला तिखट चिवडा तयार झालेला आहे। घरगुती मिरची ही तिखट असल्या कारणाने आपण इथे जास्त लाल मिरची पावडर वापरलेली नाहीये। तसेच आता दुसरा आपण गोड चिवडा बनवतोय। तर त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकतोय आणि त्यासोबतच पिठी साखर छान मिक्स करून घ्यायचं। तर इथे आपला तयार झालेला आहे गोड चिवडा। तर आज आपण दोन वेगळ्या पद्धतीचे चिवडे बनवलेले आहेत, एक तिखट आणि दुसरा गोड। तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील। धन्यवाद।